हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज मी तुम्हाला मालवणी मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे। हा मसाला कोकणामध्ये बनवला जातो आणि हा वर्षभरासाठी बनवून साठवला जातो आणि तो पूर्ण जेवणामध्ये वापरला जातो वर्षभर। आज हा मसाला मी तुम्हाला थोड्या क्वांटिटीमध्ये मिक्सरमध्येच करून दाखवणार आहे। त्याच्यासाठी साहित्य असे मी ही बेडगी मिरची घेतली 150 ग्राम आणि ही 50 ग्राम पांडी मिरची घेतली। पांडी मिरची ही तिखट असते आणि बेडगी मिरची ही नॉर्मली कलरसाठी वापरली जाते। मालवणी मसाला हा फार तिखट नसतो म्हणून तिखट मिरची कमी घेतली आणि कलरवाली मिरची थोडी जास्त घेतली। ह्याला थोडा तिखटपणा पण असतो, पण तुम्हाला खूप जास्त तिखट हवं असेल त्याचं प्रमाण वाढवू शकतो आपण पांडी मिरचीचं, किंवा त्याच्या बदली लवंगी मिरची पण वापरू शकतो। हे मी धणे घेतलेत 20 ग्राम, बडीशेप आहे 15 ग्राम, तमालपत्र 3 आहे, 1 टीस्पून मोहरी घेतली आहे, पाव चमचा मेथीचे दाणे, पाव चमचा खसखस, 1 चमचा दगडफूल आहे, 1 टेबलस्पून मी काळी मिरी घेतली आहे, 1 टेबलस्पून लवंग घेतली आहे, 1 टेबलस्पून साधं जिरं घेतले, 1 टेबलस्पून शाही जिरं घेतले, 2 लाल फुलं आहेत, 3 मसाला वेलची आहे, 4 साध्या वेलच्या घेतल्यात, 3 छोटी हळकुंड घेतली आहेत, हे 2 चक्री फुले, अर्ध जायफळ आणि 5-6 गाड्या दालचिनीच्या घेतल्यात। आता हे सर्व साहित्य मी वेगवेगळं भाजून घेणार आहे। आपण मिरच्या खूप जास्त करपवणार नाही आहे, थोड्याशा भाजून घेणार आहे आणि हे बाकीसुद्धा सर्व साहित्य वेगवेगळे भाजून घ्यायचे। आणि मिरच्या भाजायच्या अगोदर म्हणजे मसाला करायच्या अगोदर शक्यतो उन्हामध्ये चांगल्या वाळून घ्यायला पाहिजे, शक्यतो ओलसर नसाव्यात, नाहीतर मसाला खराब होऊ शकतो। आता ह्या मी बेडगी मिरची घेतल्यात भाजायला, त्या मी मीडियम फ्लेमवरती थोडा वेळ भाजून घेणार आहे। अशा आपण वेगवेगळे सगळं साहित्य थोडंफार भाजून घ्यायचे। माझ्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत। आता ह्या मी गरम मसाला घेतलाय भाजायला। हा गरम मसाला मी सध्या ह्याच्यामध्ये पॅनमध्ये एकत्रच भाजायला टाकला, कारण क्वांटिटी बरीच कमी आहे गरम मसाल्याची। जर जास्त क्वांटिटी असेल तर शक्यतो पूर्ण मसाला वेगवेगळा भाजून घ्यायचा आहे। मी थोडासा गरम करणार आहे मीडियम फ्लेमवरती आणि काढणार आहे। आता हा मसाला माझा छान भाजून झालेला आहे, मिरची पण भाजलेली आहे आणि गरम मसाला पण भाजलेला आहे। आता मी तो मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। पण आपण जेव्हा वर्षभराचा साठवणीचा मसाला करतो तेव्हा आपण तो मसाला चक्कीवर किंवा डंकावरती दळून आणू शकतो। आणि हे हिंगाचे खडे जे मी ह्या मसाल्यामध्ये वापरले नाही आहेत, तुम्ही जेव्हा वर्षभराचा मसाला बनवून ठेवता तेव्हा हे दळायला देताना आपण हे हिंगाचे खडे त्याच्यामध्ये वापरू शकतो। आणि जेव्हा मसाला भरून ठेवतो डब्यामध्ये तेव्हा त्याच्यावरती जर ठेवले तर मसाला वर्षभर खराब नाही होत, तसाच्या तसा राहतो। आता मी मसाला पहिल्यांदा दळून घेणार आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते। जेवढं राहतील तेवढ्या मिरच्या मी ॲड करते आणि बाकीच्या मी नंतर लावणार आहे। आपला मसाला मिक्सरमध्ये वाटून तयार झालेला आहे, छान वाटला गेला मसाला। तो आता मी बाउलमध्ये काढून घेते। तुम्ही बघू शकता हा आपला मसाला रेडी झालेला आहे। ह्याला खूप छान रंग आलेला आहे आणि ह्याचा सुगंध पण खूप छान येतोय। हा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून खूप दिवस वापरू शकता। ह्याला मालवणी मसाला किंवा मिक्स मसाला असं पण म्हटलं जातं। हा दुकानामध्ये पण अवेलेबल असतो, पण घरी बनवलेल्या मसाल्याची चव काही वेगळीच असते। हा तुम्ही वापरून बघा, तुमच्या जेवणाला खूप छान चव येईल। रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।